काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण हे बाळू धानोरकर यांच्यासाठी आग्रही होते, मात्र विनायक बांगडे यांना उमेदवारी जाहीर झाली. या संदर्भात एका कार्यकर्त्यांनी फोनवरून नाराजी व्यक्त केली असता मला प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा द्यायचा असल्यास त्याचं अशोक चव्हाण यांनी सांगितलंय. सध्या काँग्रेसमध्ये धुसफूस सुरू आहे ती चंद्रपूरच्या जागेवरून. आधी विशाल मुंगतेवार यांचे नाव घोषित झाले आणि नंतर ते मागे पडले. शिवसेनेचे आमदार बाळू धानोरकर यांच्यासाठी प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण आग्रही होते. धानोरकर हे आमदारकी आणि शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये आले आहेत, मात्र विनायक बांगडे यांना उमेदवारी देण्यात आली, त्यामुळे पक्ष कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली. एका कार्यकर्त्याने अशोक चव्हाण यांना फोन करून ही नाराजी व्यक्तही केली. त्यावेळी चव्हाण यांनी हतबलता व्यक्त करताना राजीनामा देण्याच्या मनस्थितीत असल्याचे सांगितले. ही व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली. हॅलो, गुड मॉर्निंग सर. बोलतोय चंद्रपूरवरून बोलून राहिलो सर, राजूरकर. हा बोला सर. विनायक बांगडेला तिकीट झाली सर जाहीर. काय सर, आपला कॅन्डिडेट शुअर आहे ना सर? महाराष्ट्रामध्ये अशी एकही जागा नाही सर चंद्रपूरमध्ये शुअर आहे ना सर? अहो, तुम्ही जे म्हणताय तिकडे मुकुल वासनिकांशी बोलून घ्या. माझ्याकडून पूर्ण समर्थन आहे, पण काही इच्छा लोकांना साहेब समजत नाही. साहेब, आम्ही पूर्ण साहेब मी म्हणून नाही सर, विनायक बांगडे मी तुमच्या बरोबर आहे या सगळ्या विषयामध्ये. समजून घ्या, मुकुल वासनिक काहीच नाही सर तुमच्या पुढे, काहीच नाही सर. तुम्ही पूर्ण महाराष्ट्र सांभाळता सर. मुकुल वासनिक माझ्या इथे कोणी ऐकायला तयार नाही, खूप प्रयत्न केला. मी सुद्धा राजीनामा द्यायच्या मनस्थितीमध्ये आहे. जरा बोलून घ्या तिकडे वासनिकांना, सांगून द्या. साहेब खूप परेशान आहे साहेब, तो सीट क्लिअर आहे ना साहेब? यांना जड जाते काय जाते माहित नाही साहेब. तुम्ही जरा बोला, आमची बाजू मांडा. वडेट्टीवारला सांगा बाजू मांडायला नाही. वडेट्टीवार साहेब ओसेंडी जरा मागे लागले, काहीच नाही. ते आता ओसेंडीला या सीटचा फायदा सर ओसेंडी साहेबांना आहे ना, आणि माणिकराव ठाकरेंना सुद्धा आहे. तुम्ही जरा बोलू घ्या ना या विषयावर. आम्ही काय बोलणार सर, साधारण कार्यकर्ते सर. आम्हाला काही सुभाष भाऊंनी सांगितलं नाही, नाही आम्हाला वडेट्टीवारनं सांगितली. आमच्या मनातली तळमळ आहे साहेब. तुमची आणि माझं मत सारखं पण करू काही ते कोणी माझं ऐकत नाही अशी परिस्थिती आहे सर. तुम्ही महाराष्ट्र एवढे सर मोठे पदावर आहेत ना सर, जे करायचं बोललं पाहिजे. आता काय सर, काय करणार आहे सर? तेवढी मोठी शीट सर जाणार ना सर त्या बांगड्याला सांगा की मी रडू शकत नाही जास्त सुखू. त्यांना समजाल बांगडे घेऊन काय आहे सर, मला बांगडे सर काहीतरी चेंज करा सर. बेटा बांगड्याला भेटू सांगा, सांगून काही फायदा नाही ना सर. त्यांना समजायला पाहिजे तिकीटच नव्हते घ्यायला साहेब पाहिजे, एवढी मोठं खासदार क्षेत्र आहे साहेब. बांगड्यांना सांगा तुम्ही, त्याचा नंबर आहे तुझा, बांगड्याचा नंबर आहे तुमच्याकडे? आहे आहे. एसएमएस करा नंबर. ठीक आहे ठीक आहे, थँक्यू सर. ही व्हिडिओ क्लिप मी ऐकली नाही असा खुलासा अशोक चव्हाणांनी केलाय. खासगी संभाषण पब्लिक डोमेन मध्ये टाकण्याचा विषय नाही, हे सगळे अंतर्गत विषय आहेत. चंद्रपुरात काही प्रश्न निर्माण झाले आहेत, कार्यकर्ते नाराज आहेत. अशा वेळी कार्यकर्त्यांचं मनोबल राखणे हे माझं काम असल्याचं त्यांनी सांगितलंय. पण या निमित्ताने अशोक चव्हाण देखील पक्षात नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. ब्युरो रिपोर्ट, आधार न्यूज, मुंबई. होळी धुळवड खेळून बदलापूर येथील बॅरेज शॅकमध्ये पोहण्यासाठी आलेल्या 3 तरुण बुडाल्याची माहिती समोर आली आहे. बदलापूरच्या कात्रप भागातील कल्पेश चौधरी, कार्तिक लाढी आणि उल्हासनगरचा नितीन गाडेकर हे तिघे पोहण्यासाठी बॅरेज शॅक येथे आले होते. त्या ठिकाणी पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने तिघे जण बुडाले. हे तरुण बुडाल्याची माहिती बदलापूर अग्निशमन दलाला आणि पोलिसांना देण्यात आली. यानंतर त्यांनी शोध घेतला असता दोघांचे मृतदेह सापडले. मात्र फायर ब्रिगेडला कॉल आला की उल्हास नदीच्या बॅरेज धरणाच्या खाली 2 मुलं बुडालेत म्हणून आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही त्वरित फायर ब्रिगेडच्या पूर्ण स्टाफसह इथे येऊन संपूर्ण एरियाची तपासणी केली. तपासणी करून हाती काही लागले नाही संध्याकाळपर्यंत. तरीसुद्धा आम्ही आज सकाळी 7 वाजल्यापासून पुन्हा ह्या जागेवर हजर झालेलो आहोत. आणि आता काही वेळापूर्वी 2 बॉड्या सापडलेल्या आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की अजून एक बॉडी आहे, म्हणजे हा एक एक्स्ट्रा उल्हासनगरची सापडलेली बॉडी आहे. आमच्या इथे आर एच बदलापूरचं मी मेडिकल ऑफिसर वांगमोडे सांगू इच्छितो की इथे 2 मयत बॉडी आलेले आहेत, 1918-1900 तर ते बुडून मेलेले असं दाखवण्यात आले. मात्र पुन्हा कसं शोध घेतल्यावर तिसऱ्याचाही मृतदेह सापडलाय. प्रतिनिधी तन्मय सोहनीसह आधार न्यूज, मुंबई. देशी कारचे दुकान आणि अवैधरित्या ऑटो पार्किंग असल्यामुळे येथील नागरिकांना याचा नाहक त्रास.
लागतोय. बाजारपेठ आणि बँकेकडे जाण्यासाठी याच रस्त्याचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात येतो. मात्र या रस्त्यावर जाणाऱ्या महिलांना व नागरिकांना मद्यपीचा व अवैधरित्या रिक्षा चालकांचा त्रास होत असल्याने शहरातील सामाजिक कार्यकर्ता रताताई फाळके यांनी पोलिसांकडे लेखी तक्रार दाखल केली. समोर यादगिरीवारचं दुकान आहे, त्याच्या पाठीमागे देशी दारूचं दुकान आहे आणि बाजूला स्टेट बँक ऑफ इंडिया आहे आणि तिथे ग्रीन पार्क कॉलनी आहे. देशी दारूच्या दुकानाजवळून जाणारा हा एकमेव रस्ता आहे ग्रीन पार्क कॉलनीमध्ये. पण ते देशी दारूच्या दुकानात दारू पिण्याचा खूप त्रास होतो महिलांना. अक्षरशः एकट्या महिलेला बाहेर शहरात यायचं म्हणलं तर शक्यच नाही. त्यामुळे आम्ही 18 तारखेला राणी लक्ष्मीबाई सहभागी संस्थेमार्फत एक निवेदन दिलं होतं पूर्ण ग्रीन पार्क कॉलनीमधील महिला पुरुष यांनी. आणि तिथे अवैध वाहतूक म्हणजे ऑटो वगैरे सुद्धा थांबतात, त्यांचा सुद्धा खूप त्रास आहे. निवेदन दिल्यानंतर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं ऑटो वगैरे हटवण्याचं, पण आज 4-5 दिवस झाले अजून ऑटो किंवा कोणती कार्यवाही झालेली नाही. तरी लवकरात लवकर कार्यवाही करतील साहेब अशी आमची अपेक्षा आहे, नाहीतर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल. एवढी आम्ही तयारी केलेली आहे, 4-5 दिवस झाले पाहिजे, अजून तरी कुठलीही कार्यवाही झाली नाही. देशी दारू ऑटो पार्किंग तात्काळ न हटवल्यास कायदा हातात घेण्याची तयारी असल्याचेही रताताई फाळके यांनी सांगितले. प्रतिनिधी अशोक गायकवाडसह आधार न्यूज मुंबई. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपाने डॉक्टर जय सिद्धेश्वर महास्वामी यांची उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे विद्यमान खासदार शरद बनसोडे यांचा पत्ता कट करून भाजपाने हा नवा चेहरा सोलापूरकरांना दिला. डॉक्टर जय सिद्धेश्वर यांच्या राजकारणाशी कोणत्याही प्रकारचा संबंध नसून ते अक्कलकोट तालुक्यातील रोडगाव या मठाचे प्रमुख आहेत. आयुष्यभर अंगावर भगवी वस्त्रे सुन्या स्वामींनी त्यांनी धर्मशास्त्रात PhD केली असून कन्नड, मराठी, तेलुगू, हिंदी यासह अनेक भाषा त्यांना अवगत आहेत. प्रतिनिधी अशोक सामंतसह आधार न्यूज मुंबई. भरी बहुजन महासंघाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी RSS, भाजप आणि मोदींवर हल्लाबोल केला. मोदींचा खून करणाऱ्या गटांमध्ये प्रकाश आंबेडकर होते असा चुकीचा प्रचार करण्यात आलाय. हे दोन्ही ब्लॅकमेलर असून त्यांनी मलाही ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला होता असा थेट आरोप त्यांनी केलाय. जे सरकार नीतिमत्तेचे नाही आणि पंतप्रधानांना मारणार म्हणून सहानुभूती मिळवायची अशा राजकारणाला मोठमध्ये द्या असे आवाहन त्यांनी जळगाव येथे झालेल्या प्रचार सभेत उपस्थित कार्यकर्त्यांना केलंय. त्यांनी मलाही ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला. मोदींना असणारा खून करण्याचा जो कट होता त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकर होते. अरे म्हटलं मला पहिल्यांदा पकडा, काका 2 महिने जेल मध्ये तरी आराम करा. या पोलीसवाल्यांनी असणाऱ्या ह्या बातम्या सोडल्या त्या पोलीसवाल्याने सांगतो या चौकावरती तुम्हाला टांगून फटके मारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जे सरकार नीतिमत्तेचं नाही, जे पंतप्रधानांना मारणार म्हणून असणाऱ्या संपत्ती मिळवायची असं जे राजकारण चाललेलं आहे, या राजकारणाला मूक पाठी द्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने उभे राहा. क्रिकेटमध्ये जसे मॅच फिक्सिंग होते अगदी तशाच प्रकारे मोदींनी आपला विरोधक फिक्स केलाय. राहुल गांधी हेच विरोधक असून माझी लढाई याच विरोधकाबरोबर आहे अशा स्वप्नाच्या जगात वावरत आहे. मात्र वास्तव्यात वातावरण त्यांच्या विरोधात आहे असंही त्यांनी सांगितलंय. प्रतिनिधी चैताली शिंदेसह आधार न्यूज मुंबई. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर सर्व पक्ष जोमाने तयारीला लागले. यातच कितीही निष्ठावंत कार्यकर्ते असले तरीही सत्तेच्या लालसापोटी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत नेत्यांचा आयाराम कयाराम देखील पाहायला मिळत आहे. यावर शरद पवार यांनी भाजपावर टीका केली आहे. भाजपाने सध्या विरोधी पक्षातील नेते स्वतःच्या पक्षात सामावून घेण्याचा धोरणात्मक निर्णय घेतलेला दिसतोय असा उपरोधक टोला शरद पवार यांनी लगावलाय. उमेदवारांच्या बद्दलची काही कमतरता नव्हती प्रमुख पक्ष म्हणून, पण भारतीय जनता पार्टीने एक धोरणात्मक निर्णय घेतलेले दिसतोय की इतर पक्षातले लोक जास्तीत जास्त सांगायचे. एकेकाळी आमचा असा समज होता काही विचारांना जाणारा पक्ष आहे, पण आता ते विचार वगैरे बाजूला राहिलेले दिसतात आणि वेगळ्या पद्धतीने निर्णय घेण्याची प्रथा सुरू केलेली दिसती. हा त्यांच्या नव्या धोरणाचा कारवाई वगैरे काही करायचं बंदही पडणार नाही. स्वच्छ निवडणुकीला सामोरं जायचं, त्यांच्या
ज्यांच्यासाठी तिकीट द्यावं असा त्यांचा आग्रह होता. त्या लोकांनी पक्ष सोडलेला आहे आणि पक्ष सोडून भारतीय जनता पार्टी त्यांनी सहभागी होण्याची भूमिका स्वीकारलेली आहे. त्याचा तो राजकीय निर्णय आहे, त्याच्यावर मला काही भाष्य करायचं नाही. अलीकडच्या काळात पवारांचे मुद्दे राज ठाकरे मांडताना दिसत आहे, पण या मुद्द्यावर मात्र पवारांनी राज ठाकरेचा सूर आळवलाय. ठाकरेंनी माझ्याकडे भेट घेतली, सविस्तर माझ्याशी चर्चा केली आणि त्यांनी मला सांगितलं की आत्ता माझा एक कलमी कार्यक्रम आहे, या देशाच्या भल्याच्यासाठी मोदींच्या हातातून सत्ता काढली पाहिजे आणि त्यासाठी मला जे काही करता येईल महाराष्ट्रामध्ये ते मी करणार आहे. एक आणि माझं पुढचं धोरण काय त्यांनी तारीख सांगितली, माझ्या लक्षात नाही की या तारखेला मी मुंबईत 2006 सगळ्याचे सांगितलं तर त्या गुढी फाडवा नाही कुठचं काय गुढी फाडवा ना, तर त्या सभेमध्ये मी माझं पुढचं धोरण जाहीर करेन. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरी करण्यात आली. सकाळी राज ठाकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून रयतेच्या राजाला विनम्र अभिवादन केले, त्यांनी व्हिडिओ देखील शेअर केला. यात ते म्हणतात, ज्या महापुरुषाने आम्हाला आमची ओळख करून दिली आहे आणि आम्ही काय जगायचं याचा कानमंत्र दिलाय अशा राजाला विनम्र अभिवादन. कधी कधी विचार करताना जाणवत की या महाराष्ट्राच्या भूमीत किती वेगवेगळ्या क्षेत्रातली किती असाधारण माणसं होऊन गेली. किती संत पुरुष, किती लढवय्ये, किती समाजसुधारक. कित्येकदा असं वाटतं की आपण गणती करायला बसलो तर आपली अख्खी हयात जाईल पण गणती संपणार नाही. ही गणती कुठल्याही बाजूने करायला सुरुवात केली तरी एक महापुरुष दराखोऱ्यांच्या छाताडावर पाय रोवून आणि आपले विशाल बाहू पसरून साक्षात या महाराष्ट्राच्या नियतीला आव्हान देतो. या महापुरुषाच्या चरित्राकडे पाहताना आपले डोळे दिपून जातात. आजूबाजूचं काही दिसेनासं होतं, काही सुचेनासं होतं. महापुरुषाचं नाव मी नव्याने सांगावं असं नाही, पण तरीही ते नाव उच्चारताना सुद्धा मला स्वतःला मी मराठी असल्याचं सार्थक वाटत, म्हणून ते नाव पुन्हा सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज. कशा पद्धतीने तुम्ही ती ट्रीटमेंट करता? कोणत्याही अबाल वृद्ध गर्भिणी स्त्रिया तशा कोणत्याही वयोगटातला कोणीही व्यक्ती आपण लीच थेरपी त्याची आपण करू शकतो. पूर्वीच्या काळी आपल्या आजी आजोबा करत होते का, ते लोक त्यावेळेस आपले पूर्वज लीज थेरपी वापरत होते. बालकांमध्ये मूक बधिरपणा सुद्धा असतो, तर अशा आजारावर सुद्धा आपली ट्रीटमेंट आपण घेऊ शकतो का? हो हो नक्कीच. महायुतीने शनिवारी बिहारमधील महायुतीच्या 40 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे.
यामध्ये जदयू भाजपा प्रत्येकी 17 जागा आणि लोकजनता पार्टी 6 जागा लढवणार आहे. पटना साहेब मतदारसंघातून भाजपाने शत्रुघ्न सिन्हा यांचा पत्ता कट करत रविशंकर प्रसाद यांना उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपाने विद्यमान खासदार शत्रुघ्न सिन्हा यांचं तिकीट कापल्यानंतर ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचंही चर्चेला उधाण आलंय. लोकसभा निवडणुकीची रंगत वाढत चालली असून प्रत्येक पक्षाने आपल्या उमेदवाराची यादी जाहीर केली आहे. यातच भाजपने उमेदवाराच्या यादीसोबत स्टार प्रचारकांचीही यादी जाहीर केली आहे. या यादीत लालकृष्ण अडवाणी, राजनाथ सिंह, मुरली मनोहर जोशी, सुषमा स्वराज, योगी आदित्यनाथ, शहनवाज हुसेन इत्यादी केंद्रातील दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. तसेच या यादीत राज्यातील भाजप नेते एकनाथ खडसे यांचाही समावेश आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्याने ठिकठिकाणी पोलिसांची नाकाबंदी, 24 तास गस्ती सुरू झाली आहे. अशातच रिव्हॉल्वर सह दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या दरोडेखोरांना भिवंडी पोलिसांनी अटक केली आहे. भिवंडी शहरातील सामिंद्रा हद्दी शानदार मार्केट मध्ये जावेद शेठ यांचे कार्यालय असून त्या ठिकाणी काही जण संशयितरित्या फिरत असल्याची खबर शांतीनगर पोलिसांना मिळाली आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तिथे सापळा रचत 5 दरोडेखोरांना पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र यातील 2 जणांना पकडण्यात यश आले तर 3 जण अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. शहाद मोहम्मद अमीन अन्सारी, मुक्ताज अन्सारी अशी आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दरोडेखोराकडून गावठी कट्टा, एक दोरी, मिरचीपूड आदी साहित्य जप्त केले. मात्र झुमर आणि पापा नाट्य आणि एक अज्ञात साथीदार पसार झाले. लोकसभा निवडणुकी दरम्यान शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी नाशिक पोलीस सज्ज झाले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात 225 शस्त्र आणि परवाने जप्त करण्यास सुरुवात केली आहे. नाशिक शहरात एकूण 1,259 शस्त्र परवाने पोलिसांनी दिले असून त्यात जवळपास 225 जणांचे शस्त्र परवाने पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यामध्ये राजकीय मंडळींची संख्या अधिक आहे. याशिवाय 3 जणांवर तडीबाराची कारवाई करण्यात आली आहे तर उर्वरित काही व्यक्तींवर येत्या काही दिवसातच तडीबाराची कारवाई करण्यात येईल. तसेच बेशिस्त रिक्षा चालवणारे काही रिक्षा चालक हे गुन्हेगार प्रवृत्तीचे असून त्यांच्यावरही आता कारवाई सुरू करणार असल्याची माहिती नाशिक पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांनी दिली. नाशिक शहरामध्ये साधारण 1,259 शस्त्र परवाने धारक आहेत. त्यातले हायकोर्टच्या निर्देशानुसार आणि आचारसंहितेत ज्या पद्धतीच्या सूचना आहेत, साधारण 225 जणांची यादी काढलेली आहे ज्यांचे शस्त्र पोलीस स्टेशनला जमा झाली पाहिजे. तर ज्यांच्याविरुद्ध गुन्हे असतील, ज्यांचा राजकीय पक्षांशी संबंध असू शकतो किंवा निवडणुकीमध्ये त्यांच्याकडून काही या शस्त्रांचा वापर होऊ शकतो, अशा लोकांची यादी काढून अशा 225 पैकी 85 शस्त्र आता जमा झालेली आहे. टप्प्याटप्प्याने ती जमा होतील असा कमिटी, स्क्रीनिंग कमिटी आहे DCP-च्या अध्यक्षतेखाली, त्याच्यातर्फे ती कारवाई सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे दर शनिवारी हा तक्रार निवारण दिन म्हणून पाळला जाणार आहे. दर शनिवारी तक्रार निवारण दिन एवढ्यासाठी साजरा, कारण पेंडन्सी ऑफ ऍप्लिकेशन्स आणि क्राईम ही कमी करण्यासाठी ही योजना आहे. त्याचबरोबर निश्चितपणे वरिष्ठ अधिकारी सर्वसामान्य लोकांना जे तक्रारदार आहेत त्यांना भेटले पाहिजेत, त्यांची तक्रारी व्यवस्थित ऐकल्या पाहिजेत. त्यामुळे जेवढे ऍप्लिकेशन्स, एनसीज आणि क्राईम FIR दाखल होतात त्या सगळ्या तक्रारदारांना बोलवून त्यांच्या क्राईमचं स्टेटस काय आहे, त्याचबरोबर जे तक्रार आहेत त्यांचं डिस्पोजल कशा पद्धतीनं झालेलं आहे, याच्यासाठी तक्रार निवारण दिन प्रत्येक पोलीस स्टेशनला सकाळी 10 वाजल्यापासून साधारण दुपारपर्यंत आयोजित करण्यात येणार आहे. वरिष्ठ अधिकारी थेट सर्वसामान्य माणसांना भेटणार असून लोकांच्या केलेल्या तक्रारीची स्थिती काय, त्यावर कोणती कारवाई केली आहे, जर कारवाई झाली नसेल तर केव्हा होणार याची थेट माहिती करून दिली जाणार असून तसेच 3 महिन्याच्या आत तक्रारीचा निपटारा होणार आहे. पंजाब नॅशनल बँकेची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी नीरव मोदी याला 29 मार्च पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. PNB बँकेच्या 13,500 कोटी रुपयांच्या घोटाळा प्रकरणी नीरव मोदीचे भारताकडे प्रत्यार्पण करण्याची विनंती सक्त वसुली संचालनालयाने ब्रिटनकडे केली होती. त्यानुसार लंडन न्यायालयाने त्याच्या विरोधात अटक वॉरंट जारी केली आहे. तसेच नीरव मोदीचा जामीन अर्जही फेटाळण्यात आलाय. त्याला ब्रिटन मधील सर्वाधिक कैदी असलेल्या HF तुरुंगात ठेवण्यात आलाय. KDMC बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सुभाष पाटील यांच्यावर काल सायंकाळी 6 सुमारास प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. डोंबिवली स्कायवॉकवर तिघांनी शस्त्राने वार करत हा जीवघेणा हल्ला केला. सुभाष पाटील हे KDMC डोंबिवली विभागीय कार्यालयात कार्यरत आहेत. शुक्रवारी सायंकाळी 6 सुमारास ते काम संपवून ठाण्याला घरी जाण्यासाठी निघाले. डोंबिवलीच्या स्कायवॉकवरून जात असताना मधुबन टॉकीजवळ दबा धरून बसलेल्या
अज्ञात हल्लेखोरांनी पाटील यांच्या मानेवर आणि पाठीवर शस्त्राने वार केले. या हल्लेखोरांनी तोंडाला रुमाल बांधले असल्याने त्यांची ओळख पटू शकली नाही. डोंबिवली महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता सुभाष पाटील डोंबिवली विभागात काम करत असताना आणि त्यांच्या सुट्टीच्या नंतर जात असताना त्यांचा जो हल्ला झाला हा डोंबिवलीच्या परिसरामधील एक चांग सुसंस्कृत भागात आणि दिवसाढवळ हल्ला झाला एक लाजिरवाणी गोष्ट आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण जातीने लक्ष घालून पोलीस यंत्रणांना ताबडतोब त्याच्या सांगण्याप्रमाणे प्रत्येक प्रभागातील जे सी सी कॅमेरे लागले त्याच्या फुटेज आम्ही चेक करून त्याच्यावरती कडक कार्यवाही करण्यासाठी सांगितलेली आहे. निश्चित आम्ही ह्या बाबतीत कडक कारवाई करू. हल्ल्यात जखमी झालेले पाटील यांना केडीएमसी कर्मचाऱ्यांनी डोंबिवलीच्या आयकॉन हॉस्पिटलमध्ये दाखल केले. पोलीस वसाहत हल्लेखोरांचा शोध घेत आहे. प्रतिनिधी किशोर पगारेसह आधार न्यूज मुंबई. तर ह्या होत्याच्या ठळक घडामोडी. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा आधार न्यूज. तसंच अधिक माहितीसाठी www.aadharnews.in या संकेतस्थळी अवश्य भेट द्या.